शूटिंग काढताना वजन उचले जाणार थोडंफार चालू आहे. डोक्यावर नाही घ्यायचं. डोक्यावर नाही घेत ना, डोक्यावर नाही. 50 किलो वजन एकटं उचलीत नाही. ती जोडीदार घेतो कोणी बी. 50 किलो असलं ना फक्त उचलून देतो मी त्यांच्याकडे, मी उचलीत नाही. 2 वण तिथे येतं बाबी 5-10 रुपये तर शिवा असला तर एक मावेची पुढी तर आता नाही उचलीत वजन. मस्त आहे ना हाऊस, आता कवर येऊन जात उपयोग होत नाही ती काय ते. टेम्पो खाली करत तशी मी गडीत होतो एक डायरेक्ट 500 रुपये वजन. दिला थोडा मोकळा सोडायचा मोकळा. चला आत्ता आहे ना जेवण फक्त 1 तासाभर किरण इकडे आलो ना. मोकळं सुटत पण ते कसं काय बरं हात पायच मोकळं सुटत नाही. दोन्ही माणसं आहे तुम्ही काम केलेली. थोडं कामामध्ये केले रे भाऊ की बरं या आधीची कामं केली. काम जाऊ दे पण मग थोडं जागेवर काम केलं म्हणून सगळं व्यवस्थित. हा मग म्हातारं काय करतात? काय नाही आता काय आपलं पाणी बिणी बदली ठेवा तेवढं कधी बसतात. म्हणजे तेच पैसे पाहते ते नाही घ्यायचं, जाता नाही पाहता नाही ते काही तिकडे. काही काय ना बरं आहे. सोडा जेवायला 12-1 वाजता दुकानामध्ये हाला टाइम नाही भेटत. नाही ते दुकानचं भारी झालं काय इकडे किती येणं देऊन काय. जातो काय नाही मरत नाही मी, गाव धुतल्याशिवाय मरत नाही मी. काही माहिती बंगला बांधला 5-6 वर्षात गेलो म्हणजे माझ्या तोंडावर नाही म्हणत पण माग असं नाही माणसाचं बचत होत चालत ना. टाका मारतो मोडून. त्यांना माहिती हाडकं एवढं सोपी नाही होय. त्यांना हाडकं एवढं भयानक चिवट शरीर सगळी नाही पहिले काही वागलं नव्हतं. फोन आला तुला. हो फोन आला मला.